कुठून इलात? केवढूचा बाजार बघ. काय आणलात काय? गुरुवार मार्गशीर्ष उद्या. तर त्याचं सामान आणलंय. काय काय? आता आता तर काय काय तर दाखवतोय. रस्त्यातच विचार. हो काय काय तर दाखवतोय. आता बसतय मी. आधी पायावर पाणी तर घेऊया. बाळातनीचं घर ना, पायावर पाणी नको घेऊ. आज खूप दिवसांनी दर्शन दिला ना? खय होताच खय. आता आम्ही बारक्याक बोलतो असा, कुठे गेला होता, कुठे गेला होता तसा. म्हणजे काकी 2 दिवसांनी येऊ दे, किती दिवसांनी येऊ दे, की काकीक विचारतलो ना तो तसा आता तुमका विचारतोय, कुठे गेला होतात. आम्हीच गेलेलो तर कारण तुमका माहिती आहे. 1.25 महिना झालो तर म्हटलं आता इलो मार्गशीर्षचो गुरुवार. किती तारीख आहे उद्या? आज किती तारीख? दुर्वांग 23 तारीख. उद्या हा 24 तारीख. अचानकपणे प्रश्न विचारला. किती तारीख? उद्या 24 तारीख. आज दिवसभर प्रश्न गेलो. अमावस्या असा. मग काय झाला? अमावस्या आज संपतली रात्री आणि उद्या होतलो मार्गशीर्ष गुरुवार. आणि मार्गशीर्ष गुरुवार म्हटल्यावर देवीचा वास्तव्य अगदी घरात, मन प्रसन्न, सगळा घर प्रसन्न, नैवेद्यांचं सुहास मस्त असे सुरुवात. म्हटलं त्या साहित्य त्या साहित्य आणू. आता सगळा रवला एवढी बडबड केले, पण आधी ओळख करून देतो. बरेच दिवसांनी विसरलास तर. नमस्कार, मी स्नेहा. परब किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आणि मी सरोज. तसं माझ्या चिलाच्या बारशाच्या व्हिडिओची तुम्ही वाट बघता, त्याचं नाव काय ठेवलं तर तुमका सांगायचा ना. येतो त्याचा पण व्हिडिओ येतो. आता बारक्याच म्हणतो आम्ही, बारको. तोपर्यंत आता ही गुरुवार इलो. तसं मी काय गुरुवार पूजूचा नाही, कारण 6 महिने सुयर असता ना झिलाचो, त्याच्यामुळे. हो, चेडवाचो 6 महिने असता आणि झिलाचो 6 महिने असता. तर तुमच्याकडे किती महिने असता तो आमका कमेंट मध्ये सांगा. आणि कमेंट मध्ये काय म्हणून सांगतोय, गेल्या वर्षी सविस्तर आम्ही साधी सोपी मांडणी पूजा गुरुवारची, पहिल्या गुरुवारची आम्ही दाखवलं असं. त्याची लिंक खाली देता सरोज, ती पण बघून घ्यावा. आज फक्त मी सामान काय आणलंय आणि तुमच्यासोबत असा आता चालू करतो व्हिडिओ. असा करण्यासाठी आम्ही म्हटलं थोडक्यात माहिती गेलंय तरी सुरुवात करायची करू कोय ना. हा, ह्यो दिवस चांगलो मोठो ब्रेक इलो. तसं 6-7 दिवस आता तुम्ही समजू शकतास ना. लगीन घर, बाळतिनेचा घर सारख्या तसाच. आता सुरुवात करूया नारळ. पहिला श्रीफळ. आता ह्यो नारळ असंच गावता. आता नाही गावत असतात तुमच्या ठेवणीतले एकदम भरलेले असतात, जसे आम्ही कांदे भरलो तसे भरलेले असतील तर त्यातलो घेतलास तरी चालत. पण ह्यो कसो सोलना असता. या बघा असे 4 शिरे असतात, ती लोक तसंच सोलतात. आणि ह्यो नंतर दाखवा. हा त्या मागे जाता मग दाखवतो. हा, आणि मग कंटिन्यू व्हिडिओ करूया. टाटा. हे बघा, ह्यो 5 दिवस रवा कोयो. 5 गुरुवार म्हणजे महिना 6 महिना रवा कोयो. पाण्याचा आवाज येता? हो, इलो माका इलो. आता माईक जवळ वाजवतोय बघा. आम्ही असे कानाजवळ वाजवतो, म्हणजे ह्याचा सगळा भुसकाट होय पडता केसात. आणि वाजून बघितलं. आणि हे बघा, हे त्याचे शिरे असो गावता. तर मी आणलंय काल. बोलले चला आपल्याकडे ठेवणीतले असत तरी पण आपण आणूया. हा, म्हणजे अशी नथ बीत त्याच्यावर किशीमध्ये जाता. हा, म्हणून आवर्जून गावलं तर घेऊन. हा, हे यंत्र, यंत्र. हा, आणि हो ही चुनरी. आणि ही 5 केळी. आमची पोरा वेलची केळं खातात. आणि ही 5 फळा. ही बघा गावतात ती. हा, आता गावतात असं काय नाही. तुमका नंतर आपण या फळाचा प्रसाद करूनच खायचं असतं. ही 5 फळा. आता इली घाटावरची वेणी. कुठली पण 5 फळा चालतात. हा, जशी कुठली पण 5 वनस्पतीची पानं चालतात. पण आम्ही कसं आंब्याचं ढाळू आणतोच, त्याची पानं घालतो 5. आणि बाकी मग गावात गार्डन मध्ये असतात. मी काही ते आणले नाही, उद्या सकाळी नालय की तोडतलंय. ही विड्याची 2 पानं. ह्याचा झाड लावू कोया विड्याच्या पानाचा. ही आपली वेणी. ही बघा, ही फुलं आणि तुळसा. वेणी आणि फुलं घेतलंय ना. ती बोलल्या मम्मीने दुर्वांची जोडी दिली नाही काकी, मी उद्या आणते नि देते. मेले आता उद्या मी काही जाणार नाही. आमच्या गार्डन मध्ये बारीक बारीक दुर्वा मस्त होत. ती ताजी ताजी तोडतले, 5 ढाळे तोडतले आणि उद्या सकाळी पूजेक लागतले. नालय की पहिले डबे बिबे करतले. हा, आता जाऊया. एवढं बाजार केलंय मी. आता आम्ही ह्या थोडक्यात अशी सामान आणलं, त्याची माहिती दिलं. सविस्तर व्हिडिओ तुम्ही नंतर लिंक देतो, ती बघून घ्यावा. आणि आमचा नेहमीप्रमाणे परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.